बुलढाणा जिल्ह्यातील श्री संत भानुदास महाराजांच्या गावाला आज आपण भेट देणार आहोत. दरवर्षी गुढीपाडव्याला इथं मोठी जत्रा भरते. चला तर मग ओळख करून घेऊया या गावाची. आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील तेलारा या गावात आलेलो आहोत. तर चला जाणून घेऊया तेलारा गावाची काय ओळख आहे ती. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील तेलारा हे गाव चिखली शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. या गावाची लोकसंख्या 1500 असून सर्व समाजाचे लोक मिळून मिसळून राहतात. या गावाची ओळख म्हणजे 400-500 वर्षांपूर्वीचे भानुदास महाराज यांचं संस्थान होय. दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी इथं मोठी यात्रा भरते. क दर्जा प्राप्त हे संस्थान निसर्गरम्य अशा टेकडीवर आहे. या गावामध्ये अतिशय प्राचीन असं भानुदास महाराज संस्थान या ठिकाणी आहे. दरवर्षी गुढीपाडव्याच्या पावन मुहूर्तावर या ठिकाणी भानुदास महाराज संस्थानवर खूप मोठी यात्रा या तालुक्यामध्ये भरत असते. तेलारा या गावामध्ये याची खास वैशिष्ट्य म्हणजे या तेलारा गावाच्या बाजूला 3 पाझर तलाव आणि 1 तेलारा रिझर्वायर म्हणून असा एक मोठा डॅम या ठिकाणी आहे. या गावाची दुसरी ओळख म्हणजे या गावामध्ये जलसंधारणाची कामं मोठ्या प्रमाणावर झालेली आहेत. या गावाच्या शिवारात 3 पाझर तलाव, 1 धरण आणि 15-20 सिमेंट बंधारे बांधण्यात आलेले आहेत. त्यामुळे या गावात पाणीच पाणी आहे. गेल्या वर्षी संपूर्ण राज्यात दुष्काळ पडला होता. लोक पाण्यासाठी वणवण भटकत होते. मात्र या गावात मुबलक प्रमाणात पाणी होतं. त्यामुळे ग्रामस्थांना दुष्काळातही मुबलक पाणी मिळालं. तेलारा गावाला आध्यात्मिक वारसा असला तरी या गावातील ग्रामस्थांना विविध समस्यांना तोंड द्यावं लागतंय. काय आहेत तेलारा ग्रामस्थांच्या समस्या, एक नजर. तेलारा या गावाच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेऊया. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील तेलारा हे गाव पैनगंगा नदीच्या काठावर वसलेलं आहे. गावाच्या वरच्या बाजूला 3 पाझर तलाव आहेत. त्यामुळे पावसाळ्यात गावामध्ये नेहमीच पाणी शिरतं. त्यामुळे 1980 या गावाच्या पुनर्वसनाचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांनी तयार केला आणि शासनाकडे सादर केला. यामध्ये गावालगत टेकड्यांवर असलेल्या ई क्लास जमिनीवर 300 प्लॉट पाडून त्यातील 156 प्लॉट काही ग्रामस्थांना वाटण्यात आले. पण नंतर कुठलीच कार्यवाही झाली नाही. वाहण्याची भीती, पाणी गावात घुसलं होतं, त्याच्यामुळं लोकांना आपापल्या सोयीनं वर जाऊन घरं बांधून राहून राहिले. सरकारनं काही त्याच्यावर काही अनुदान दिलं नाही की पुनर्वसन होता होता सांगितलं, पण अजून काही त्याचा ताळा नाही. आमची अशीच मागणी होती की बा आम्हाला पुनर्वसन व्हा, तर त्याने ती तर काही दिलं नाही, पण सरकारनं मदत बी काही केली. अतिवृष्टी झाल्यानं संपूर्ण गावात पाणी शिरलं. या गावाचा संपर्क देखील तुटला. त्यावेळी हेलिकॉप्टरच्या मदतीनं ग्रामस्थांना काढण्यात आलं. त्यामुळे शासन दरबारी पुनर्वसनाचा निर्णय जेव्हा होईल तेव्हा होईल, पण त्याची वाट पाहत न बसता ग्रामसभेनं एक ठराव पारित करून स्वतःचं पुनर्वसन स्वतःच करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. या ठिकाणी तेलारा गावाच्या आजूबाजूला 3 पाझर तलाव आणि 1 मोठा डॅम या ठिकाणी आहे. ज्याच्यामुळे
आजूबाजूची परिस्थिती जी आहे ती निवळ पाण्याची आहे आणि 2006 या गावाचं पुनर्वसन 1980 पासून प्रलंबित आहे आणि या धरणामुळे आणि 2006 अतिवृष्टीमुळे गावामध्ये जवळपास 3 ते 4 दिवस पाणी होतं, 3 ते 4 फूट पाणी गावामध्ये होतं आणि त्याच्यामुळे आजूबाजूच्या खेड्याचा शहराचा सुद्धा दळणवळणाचा संपर्क या ठिकाणी तुटलेला होता. पुनर्वसनाच्या पैशाची वाट पाहून मंडळी थकल्यामुळे बाजूच्या ई क्लासमध्ये त्यांनी स्वतःच्या पैशातून स्वतः पुनर्वसन स्वतःचं करून घेतलेलं. 245 कुटुंब असलेल्या या गावातल्या 200 वर कुटुंबांनी आपापल्या परीनं घरं बांधून स्वतःचं पुनर्वसन करून घेतलं. जवळपास 70 ते 80% पुनर्वसन झालं असून ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही अशा लोकांचं अद्याप पुनर्वसन होणं बाकी आहे ते सुद्धा पुनर्वसन करण्याच्या तयारीत आहेत. यासाठी शासनाला किमान 10 करोड रुपये खर्च येणार होता. कारण कुठलंही पुनर्वसन म्हटलं की ग्रामस्थांना अगोदर त्यांच्या जुन्या घराचा मोबदला द्यावा लागतो आणि त्यांना ज्या ठिकाणी पुनर्वसन करायचं आहे त्या ठिकाणी प्लॉट सुद्धा उपलब्ध करून द्यावा लागतो. तसंच मूलभूत सुविधा, रस्ते, नाले, वीज आणि इतर सुविधा तात्काळ उपलब्ध करून द्याव्या लागतात. पण तेल्हारामधल्या ग्रामस्थांचं ज्या ठिकाणी पुनर्वसन झालंय त्या ठिकाणी ग्रामपंचायतीनं विविध योजनांमधून पिण्याच्या पाण्याची तसंच विद्युतीकरणाची व्यवस्था केली आहे. पण अद्याप या नवीन गावठाणामध्ये ज्या नागरी मूलभूत सुविधा आहेत त्यामध्ये रस्ते आणि नाले झालेले नाहीत, त्यामुळे घरातलं सांडपाणी रस्त्यावर वाहतं, रस्त्यावर गटार साचलेलं राहतं, त्यामुळे ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आलंय. शासनाने या ठिकाणी कमीत कमी आता नागरी सुविधा तरी पुरवाव्यात जेणेकरून गावकरी मंडळीचं जनजीवन जे आहे ते विस्कळीत होणार नाही व पुढील काम ग्रामपंचायत व्यवस्थित करेल यासाठी शासनाने थोडीफार तरी मदत गावासाठी करावी. वास्तविक पाहता शासनाचे कोट्यवधी रुपये ग्रामस्थांनी वाचवले. आता रस्ते, नाले, ग्रामपंचायत भवन आणि तलाठी भवन यासाठी 1.5 ते 2 कोटी रुपये अपेक्षित आहे. हा निधी शासनानं गावाला उपलब्ध करून द्यावा अशी या ग्रामस्थांची मागणी आहे. झी 24 तास एक पाऊल पुढे.